आमच्या जीवनामध्ये खूप असे क्रिटिकल प्रसंग आले. म्हणजे आदिवासींना ट्रीट करताना मी तर सर्जरी सोडून गेलो, ही अनस्थेशिया सगळ्या प्रकारचे पेशंट आहेत. फ्रॅक्चरचे आले, दाताचे आले, डोळ्याचे आले, कॅटरॅक्टच्या सर्जरीज केल्या आम्ही. पण डिलिव्हरी करताना आम्ही सिझेरियन करू शकलो नाही, कारण ट्रेनिंग नव्हतं, ब्लड नव्हतं, वीज नव्हती. पण मग अडलेलीच डिलिव्हरी आता फॉर्सेप्सनी वगैरे आम्ही प्रयत्न करायचो, नाही होत तेव्हा डिस्ट्रक्टिव्ह सर्जरी करायची. हा एक शब्द त्यावेळेला बहुतेक असा म्हणजे वाईट आहे खरं, म्हणजे बाळ कापून काढायचं आणि आईला पुन्हा एक संधी द्यायची. तर ते पहिल्या वेळेला आम्हाला खूप जड गेलं होतं. असं कसं आपण सांगायचं, पहिले नवऱ्याला सांगायचं, मग आई वडिलांना सांगायचं. मग त्यांनी इतक्या लवकर तयारी कशी केली? नाही, तुम्हाला जे वाटेल ते करा. हेही आश्चर्य वाटलं आम्हाला, असं कोणी परवानगी देईल का? आपल्या बाळाला कापून काढा तुम्ही, इकडे पाठवणं शक्य नव्हतं, रस्ते बंद आहे त्यांच्याजवळ. तर मग केलं आम्ही छातीवर दगड ठेवून. आणि नंतर जेव्हा लग्न झालं 2003ला, त्याची MBBS अपेक्षा होती. सुदैवाने ती गायनेकॉलॉजिस्ट आहे, गोवा मेडिकल कॉलेजची. आणि आता तशी केस आली की मंदा अनस्थेशिया देते आणि ती सिझेरियन करते, दोघांचे जीव असतो. हा योगा बघा, म्हणजे तिसरी पिढी. आणि हळूहळू आमच्याबरोबर काम करतात आमच्या लक्षात आलं की आमच्यापेक्षा जास्त कल्पना आहे, त्यांच्या विजन आहेत, कारण आता टेक्नॉलॉजी आली आहे. संपूर्ण जबाबदारी त्यांनी घेतली.